आम्ही म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही आम्ही सारे ज्यांना पोट आहे तोंड आहे जीभ आहे सोस आहे चमचमीत काढ्याचं ते आम्ही सारे खवय्ये आम्ही सारे खवय्ये सारे खवय्ये आम्ही सारे खवय्ये किती किती चोचले ते जिभेचे हे पुरवावे छान छान देशी विदेशी पदार्थ जाणून घ्यावे चुकता चुकता करता करता खावे अन खिलवावे आम्ही सारे खवय्ये आम्ही सारे खवय्ये सारे खवय्ये आम्ही सारे खवय्ये नमस्कार आम्ही सारे खवय्ये को पॉवर्ड बाय फॉर्च्यून सनफ्लॉवर ऑइलमध्ये मी शेफ देवव्रत तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करतो. एक गोष्ट सांगू का, घरचे माझ्यावर नेहमी वैतागलेले असतात. त्यांचं म्हणणं असतं की घरी म्हणा किंवा कुठल्याही फंक्शनमध्ये म्हणा किंवा पार्टीमध्ये म्हणा, माझं लक्ष सगळं फूडकडेच असतं. आणि ते खरं आहे की फूड कसं आहे, त्याचं प्रेझेंटेशन कसं आहे, अकंपनीमेंट्स कसे काय काय दिलेले आहेत वगैरे वगैरे. त्यांचं म्हणणं असतं की तू एन्जॉय करत नाहीस, बाकी गोष्टींकडे लक्ष देत नाहीस. आणि मी त्यांना नेहमी हेच म्हणत असतो की माझी एन्जॉयमेंट हीच आहे, एक प्रकारची नशाच आहे ती. आणि ते खरं आहे, घरी पण आपले वेगवेगळे प्रयोग मस्त चालूच असतात. आणि त्याच्यापैकी ज्या मला आवडलेल्या रेसिपीज आहे, बेस्ट रेसिपीज घेऊन मी तुमच्या भेटीला इथे या प्रोग्राममध्ये येत असतो. आजही आपण दोन मस्त रेसिपीज करणार आहोत. सुरुवात करूया आजच्या रेसिपीजला. चला तर मग किचनकडे. तुमच्यापैकी राईस वेडे कोणकोण आहे ते सांगा बरं. मी एवढा नाही आहे, पण माझे बरेच मित्र आहेत ज्यांचं जेवण भाताशिवाय होतच नाही. त्यांच्यासाठी माझी एक रेसिपी मी करत असतो रंगीला पुलाव म्हणून, त्यांना ती खूप आवडते. तीच रेसिपी आज मी तुमच्यासाठी पण करणार आहे. आणि आपली दुसरी रेसिपी असणार आहे कुल्फीची रेसिपी आहे, कोकोनट रोज कुल्फी. क्या बात आहे, याला म्हणतात सोने पे सुहागा. सुरुवात करूया पहिल्या रेसिपीला, रंगीला पुलाव. लागणारं साहित्य आहे तांदूळ, उकळून घेतलेले चणे, आपण इथे बटर घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो प्युरी, गरम मसाला, नंतर इथे घेतलेलं आहे आपण गाजर आणि फरस बी, सिमला मिरची आहेत, वेगवेगळे रंगीत सिमला मिरच्या आपण कापून घेतलेल्या आहेत, नंतर मनुका आहेत, तळून घेतलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची, काजू आणि मीठ हे साहित्य घेतलेलं आहे आपण. आपण जे छोले जे घेतलेले आहेत हे रात्रभर भिजत ठेवून त्याला थोडंसं उकळून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून. आणि बाकीच्या भाज्या तशा कच्च्याच घेतलेल्या आहेत. भात जो घेतलेला आहे आपण एक तास अर्धा पाऊण तास तरी त्याला भिजवून घेतलेला आहे. पहिले साधारण दीड वाटी आपण साधारण हा भात घेतलेला आहे. आणि इथे टाकणार आहे तेल. हा जो तांदूळ आपण घेतलेला आहे तो आहे फॉर्च्यून बासमती राईस, क्वालिटी एकदम छान आहे. हा भिजवून घेतलेला आहे आपण. पहिले तेल तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण टाकणार आहोत हा जो गरम मसाला आहे तो टाकणार आहोत याच्यामध्ये. याच्यामध्ये आपण वेलची आहे, नंतर इथे मोठी वेलची पण आहे, नंतर दोन तीन लवंग आहेत, काळी मिरी आहेत, तेजपान आहे, नंतर दालचिनी आहे. या सगळ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत, याच्यात टाकलेल्या आहेत. हा जो पुलाव आहे हा टोमॅटो बेसचा पुलाव आहे, म्हणजे त्याच्यात रंग पण टोमॅटोचा चढणार आहे. टोमॅटो पेस्ट म्हणून पण एक प्रकार मिळतो, तो जर असेल काय टीनमध्ये येतात ते एकदम घट्ट अशी पेस्ट असते ती, ते ती असेल तर त्यांनी कलर रंग अजून त्याला छान चढतो. हॉटेल्समध्ये किंवा इतर ठिकाणी करताना त्याच्यात टोमॅटो पेस्ट वापरतो आम्ही. याच्यात टाकणार आम्ही मिरच्या, दोन तीन दोन मिरच्या टाकलेल्या आहेत, आणि थोडे काजू. बस आता आपल्याला टाकायचे त्यात कांदे. ज्या मनुका आहे त्या आपल्या आवडीवर आहे. मनुका कोणाला आवडतात पुलावमध्ये, कोणाला नाही आवडत, तर जर आवडत असतील तर टाकायचे. आणि याच्यात टाकणार मी आता जरा भाज्या, या गाजर आणि फरसबी, याला 2 मिनटं परतायचं आहे व्यवस्थित. आपण करतोय एक पुलाव, करतोय एक रंगीला पुलाव. त्याच्यासाठी आपण बघितलं
तेलामध्ये गरम मसाला टाकलेला आहे, त्याच्यात बाकीच्या गरम मसाल्यासोबतच मिरची, कांदा आणि थोडा भाज्या टाकलेल्या आहे आणि काजू आणि मनुका पण टाकलेल्या आहेत, ते आपण परतून घेतोय. आणि त्याच्यानंतर आता मी टाकणार आहे या ज्या ढोबळ्या मिरच्या आहेत रंगीत, त्या टाकणार आहे. आता हे बघा, रंगीत ढोबळ्या मिरच्या नसतील तर गाजर आणि बाकीच्या फरसबी, त्याच्यामुळे त्याला रंग येणारच आहे. पण आपला पुलाव जो आहे, रंगीला पुलाव आहे, त्याच्यामुळे मी थोड्याशा रंगीत त्याच्यामध्ये शिमला मिरच्या वगैरे पण टाकलेल्या आहेत. आता टाकायची आपल्याला टोमॅटोची प्युरी. थोडेसे काबुली चणे, पाणी. बस आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यात मीठ. भात, जुना तांदूळ जो असतो बासमती त्याच्या साधारणपणे डबल पाणी आपल्याला लागतं, तर आपण इथे टोमॅटोची प्युरी पण वापरली आहे, त्यामुळे थोडंसं पाणी त्या हिशोबाने आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. आता हा भात मी असं हळू याच्यात मध्यम याच्यावरती शिजवून घेणार आहे आणि थोडा शिजत आल्यानंतर आपल्याला त्याला दम द्यायचा आहे, म्हणजे या इथे दुसऱ्या तव्यावरती त्याला ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती शिजवायचं आहे. एक मलमलचं कापड पण घेतलंय, तो जरा भिजून घेतो. आता आपल्याला त्याच्यावरती एक कापड टाकायचं आहे. येस, झाकायचं आहे आणि त्याच्या खाली एक तवा ठेवतोय मी आणि याला एक 15 ते 17 मिनटं, 15 ते 20 मिनटं याला आता दम द्यायचा आहे. याला व्यवस्थित मंद आचीवर शिजू द्यायचं आहे, त्याच्यानंतर तो एकदम मस्त आणि टेस्टी असा पुलाव तयार होणार आहे. मी एक काम करतो, याला शिजवून घेतो 15-20 मिनटं आणि प्लेटमध्ये काढून घेतो. एक 15 मिनटं झालेले आहेत आणि हा पुलाव ऑलमोस्ट तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता बटर टाकायचं आहे. हा हा, मस्त झालेला आहे पुलाव. बटरचे पातळ स्लाइस टाकलेले आहेत आणि त्याला 2 मिनिटं ठेवायचं आहे. एका बाजूला आपण काकडीचे स्लाइसेस कट करून घेऊ. वा, खूपच मस्त फ्लेवर येतोय सगळ्या गोष्टींचा, गरम मसाल्यापासून सगळ्या गोष्टी एकदम फ्लेवरफुल आहेत. त्याला एकदम मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटोचा रंग मस्त आलेला आहे, त्याला हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. याच्यावर टाकायचे आपल्याला तळलेले कांदे. वा, आणि कोथिंबीर.
झाला आपला पुलाव मस्त. तयार आहे आपला मस्त झकास रंगीला पुलाव. तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या. रंगीला पुलावसाठी लागणारं साहित्य: भिजवलेले तांदूळ, उकडून घेतलेले चणे, खडा मसाला, चिरलेला कांदा, टोमॅटो प्युरी, बटर, गाजराचे काप, फरसबी, कापलेली पिवळी, लाल आणि हिरवी सिमला मिरची, मनुके, काजू, मीठ, तळलेला कांदा, हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि काकडी. कृती: प्रथम फ्राईंग पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये खडा मसाला, हिरवी मिरची, काजू, चिरलेला कांदा, मनुके, चिरलेलं गाजर आणि फरसबी घालून नीट परतून घ्यावं. परतल्यानंतर त्यामध्ये कापलेली पिवळी, लाल आणि हिरवी सिमला मिरची, टोमॅटो प्युरी, उकडून घेतलेले चणे, गरम पाणी, चवीनुसार मीठ आणि भिजवलेले तांदूळ घालून मिश्रण शिजवून घ्यावं. पॅन मधील पुलाववर एक कापड घालून वरून झाकण ठेवून ते दुसऱ्या पॅनवर ठेवून अंदाजे 15 मिनिटं मंद आजेवर वाफवून घ्यावं. वाफवल्यानंतर त्यामध्ये बटर घालून सर्व मिश्रण नीट मिसळून घ्यावं. एका सर्व्हिंग प्लेट मध्ये तयार रंगीला पुलाव घेऊन त्यावर काकडी, तळलेला कांदा आणि कोथिंबीरीची सजावट करून रंगीला पुलाव ही डिश सर्व्ह करावी. आता वळूया पुढच्या रेसिपीकडे. आता आपण करणार आहोत कोकोनट रोज कुल्फी, म्हणजे नारळ आणि गुलाबापासून एक कुल्फी तयार करणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे कोकोनट मिल्क, क्रीम, काजू, रोज सिरप, कॉर्नफ्लॉवर, गुलकंद आणि इथे घेतलेलं आहे गुलाब पाणी, म्हणजे रोज वॉटर घेतलेलं आहे आपण. तर हे जे नारळाचं दूध आहे हे आपण जे पावडर मिळते पॅकेटमध्ये पावडर मिळते नारळाच्या दुधाची ती वापरून हे कोकोनट मिल्क तयार केलेली आहे. आणि आता आपल्याला इथे ते गरम करायचं आहे. याच भांड्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, थोडस पाणी, येस. आता हे जे कोकोनट मिल्क आहे ते गरम व्हायला लागलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहे कॉर्नफ्लॉवर. त्याचबरोबर रोज सिरप, थोडंसं घट्ट व्हायला लागलं की आपण नंतर रोज सिरप याच्यात टाकणार आहोत. आता नारळाचं दूध आपण टाकलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर पण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे थोडंसं गरम झाल्यानंतर घट्ट होणार आहे. आपण करतो आहे कोकोनट रोज कुल्फी, त्याच्यासाठी आपण नारळाचं दूध आपण गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि नारळाचं दूध आणि पाणी मिक्स केलं होतं ते याच्यात टाकलेलं आहे आणि हे आता घट्ट झालेलं आहे मिश्रण. आणि आता मी याच्यात टाकणार आहे रोज सिरप. एक 5 ते 6 चमचे आपण यात घातलेले आहे. याच्यात वेगळी आपण साखर घालत नाही आहेत कारण रोज सिरप आपण घालतो आहे त्याच्यामध्ये साखर आहेच. आणि त्याचबरोबर आपण इथे याच्यामध्ये गुलकंद पण घालणार आहोत. तर मी गॅस बंद करतो आहे आणि एक चमचा गुलकंद आणि थोडी काजूची भरड या गोष्टी याच्यात टाकलेल्या आहेत. आ हा, काय मस्त गुलाबाचा पूर्ण फ्लेवर यायला लागलेला आहे. खूप छान असा वास येतो आहे. वा, आणि हे रोज वॉटर गुलाब पाणी टाकल्यानंतर तर आणखीनच मस्त मजा येणार आहे. जास्ती टाकायचं नाही, ते स्ट्रॉंग असतं. एक 2-3 थेंब पुष्कळ आहे. आता या मिश्रणाला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरला आलं पाहिजे हे मिश्रण आणि मधनं मधनं तर याला हलवत राहायचं. क्रीम टाकायचं आहे आपल्याला पण थोडंसं थंड झाल्यानंतर. याला थोडं थंड करून घेतो, फ्रीजमध्ये ठेवतो. हे मिश्रण आता पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि जसं हे थंड होतं तसं ते अजून गाढं होतं आहे, थिक होतं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं क्रीम. एक 6 ते 7 चमचे मी क्रीम टाकणार आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे थोडासा रिचनेस येणार आहे आपल्या ज्या कुल्फीला, रिचनेस येणार आहे त्याच्यामुळे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुल्फी मोल्ड्स आपण घेतो आहे आणि या कुल्फी मोल्ड्समध्ये आपल्याला टाकायचं आहे हे मिश्रण टाकायचं आहे. बस, आता हे कुल्फी मोल्ड ॲल्युमिनियमचे येते. आपल्याला घरी प्लॅस्टिकचे पण येतात, 6-6 सेट येतो कुल्फीचा, त्याच्यामध्ये पण हे व्यवस्थित सेट होईल.
आणि काही नसेल तर छोट्या वाट्या आहेत किंवा छोटे चहाचे कप्स येतात छोटे, त्याच्यामध्ये पण आपल्याला सेट करता येईल. बस दोन्ही मोड मी फ्रीजरमध्ये ठेवतो. आता हे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत, याला कारण 5 ते 6 तास त्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. कुल्फी आपली तयार होते. लहान मुलांना तर कुल्फी आवडते, त्याचबरोबर जेली पण त्यांना खूप आवडते. तर त्यांच्यासाठी एक सरप्राईज म्हणून मी एक जेलीचे बोट्स पण करणार आहे कुल्फीसोबतच. काही नाही, संत्र आपण कापून घेतलेलं आहे, एकाचे 2 केलेले आहेत. आणि जेली जी रेडीमेड येते ती त्याचं पाणी बनवून म्हणजे गरम करून जेली ती याच्यामध्ये सेट केलेली आहे, म्हणजे संत्र्यांच्यामध्ये टाकून सेट करून ठेवलेली आहे. याला थोडंसं साईडने कापून घेतोय. हा जो भाग आहे रिकामा आहे, त्याच्यामुळे वरचा थोडासा साईड्स मी कट करून घेतलेले आहेत आणि याचे तुकडे करून घेणार आहे. असं काही मुलांसाठी स्पेशल तुम्ही करत असाल, प्लॅनिंग करत असाल, तर कुल्फीच्या बरोबर जेली त्यांना आवडते तर वेगळ्या प्रकारचे असं प्रेझेंटेशन आपल्याला जेलीचं पण करता येईल. मी याच्या बोट्स बनवणार आहेत. बोट कशा बनवणार आहेत तर मी इथे या जेली इथे सेट करून घेतलेल्या आहेत संत्र्याच्यामध्ये, त्याचे कट करून घेतले आहेत, त्यांना कट दिलेले आहेत. आणि इथे मी एक पेपर घेतलेलं, पेपरमध्ये टूथपिक घ्या किंवा मोठ्या बॅम्बू स्टिक असतात त्याचे तुकडे तुकडे करून एवढे एवढे पीसेस करून त्यात असे पेपरमध्ये घातलेले आहेत. पेपर घेतलेलं आहे, अतिशय सोपी आहे पण ते अट्रॅक्टिव्ह दिसतं, त्याच्यामुळे मुलांना आवडेल ते. असे आपण पीसेस करून घेतलेले आपण बोट्स तयार करून घेतोय. काय असतं, बऱ्याच वेळा पदार्थ तेच असतात पण कशा प्रकारे आपण त्यांना प्रेझेंट करतो ते फार महत्वाचं असतं. तर आपल्या कुल्फीच्या जोडीला हे काहीतरी अट्रॅक्टिव्ह होईल, लोकांना आवडेल, मुलांना आवडेल. बोट्स आपण तयार करून घेतलेले आहेत. आता बघूया कुल्फी त्याचा काय हाल आहे ते बघूया. आता कुल्फी सेट व्हायला साधारणपणे 5 ते 6 तास आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायला लागणार आहे याला, तेव्हा ती व्यवस्थित सेट होईल. मस्त सेट झाली आहे. आहा वा, वा मस्त तयार झाली आहे कुल्फी. क्या बात आहे, क्या बात है. घ्या कुल्फी आणि जेली बोट्स तयार आहे आपली मस्त रोज कोकोनट कुल्फी. तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या. कोकोनट रोज कुल्फीसाठी लागणारे साहित्य, नारळाचं दूध, रोज सिरप,
गुलाब पाणी, कॉर्नफ्लोअर, काजूचे बारीक तुकडे, गुलकंद आणि क्रीम. कृती: प्रथम एका भांड्यात नारळाचं दूध गरम करून घ्यावं. छोट्या बाउल मध्ये कॉर्नफ्लोअर आणि पाणी घालून पातळ पेस्ट तयार करून ती नारळाच्या दुधात ओतावी. मिश्रण थोडं घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये 5 ते 6 चमचे रोज सिरप घालून मिसळून घ्यावं. गॅस बंद करून त्यामध्ये 1 चमचा गुलकंद, काजूचे बारीक तुकडे आणि 2 ते 3 थेंब गुलाब पाणी घालून सर्व मिश्रण एकजीव करून अंदाजे 15 ते 20 मिनिटं थंड करून घ्यावं. थंड झाल्यानंतर त्यामध्ये 6 ते 7 चमचे क्रीम घालून ते मिश्रण कुल्फीच्या साच्यामध्ये घालून 5 ते 6 तास फ्रीज थंड होण्यासाठी ठेवावं. एका बाजूला जेली बोट्स करण्यासाठी जेली घालून थंड केलेली संत्री कापून घ्यावी. रंगीत पेपरचे तुकडे कापून ते टूथपिक ला जोडून घ्यावेत. एका सर्व्हिंग प्लेट मध्ये जेली घातलेले संत्र्याचे काप ठेवून त्यावर टूथपिक मधील पेपरचे तुकडे जोडून जेली बोट्स तयार करून घ्याव्यात. थंड झाल्यानंतर कुल्फी साच्यामधून बाहेर काढून कॅन्डीला जोडून घ्यावी आणि जेली बोट्स बरोबर कोकोनट रोज कुल्फी सर्व्ह करावी. वेगळ्या चवी निर्माण करण्यासाठी दरवेळी खूप सारं साहित्य लागतं असं नाही. आपल्या घरामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, त्याचं कॉम्बिनेशन करून बघितलं पाहिजे आणि काहीतरी वेगळं निर्माण केलं पाहिजे. आणि एकदा का रेसिपी जमली की मग काय, सगळ्यांनाच आवडते. आजच्या रेसिपीज पण नक्की ट्राय करून बघा. सोपी होत्या रेसिपीज, वेगळ्या होत्या आणि मुख्य म्हणजे चविष्ट आहेत. नक्की ट्राय करा आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कळवा आमच्या या पत्त्यावर. आम्ही सारे खवय्ये, झी मराठी, पोस्ट बॅग नंबर 1, अंधेरी पूर्व, मुंबई 99, भारत TVC, झी मराठी @zeenetwork.com. कुल्फी विरघळते आहे, त्याच्यामुळे मी जास्ती उशीर करणार नाही, मला संपवायची होती. पुढच्या आठवड्यात आपली परत भेट होणार आहे, आणखीन 2 मस्त इंटरेस्टिंग रेसिपीज घेऊन परत तुमच्या भेटीला येणार आहे. आणि तोपर्यंत मंडळी अहो मस्त खा आणि स्वस्थ राहा. Have it.